I'm Dt.Prachi. मी एक कन्सल्टिंग क्लिनिकल डायटिशियन आणि लाईफ सेव्हिंग स्किल्स ट्रेनर आहे. आम्ही आज कामोठे इथे एक CPR वर्कशॉप अरेंज केला होता आणि नूतन सिस्टरने तो अटेंड केला आहे. सो शी वॉन्ट्स टू शेअर द फीडबॅक ऑफ द वर्कशॉप. सिस्टर, सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. फर्स्ट ऑफ तर मॅडमला थँक्स बोलेल की आम्हाला हे सगळं शिकवल्याबद्दल आणि ही ट्रेनिंग दिल्याबद्दल. मला आतापर्यंत 16 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, पण ह्या एक्सपिरियन्समध्ये BLSची ट्रेनिंग कधी मी अटेंड केलेली नाही आहे. रात्र तशी कधी सिच्युएशन आली नाही आहे. पण नेक्स्ट टाईम जर कधी सिच्युएशन तशी आली की आपल्याला कोणाला BSL द्यायचं झालंच तर ती देऊ शकतो, एवढा कॉन्फिडन्स सध्या तरी आलेला आहे आम्हाला. आणि हॉस्पिटलला जरी एखादा पेशंट आला तरी आम्ही ती सिच्युएशन हँडल करू शकतो. रादर कुठे बाहेर गेल्यानंतर रस्त्यावर जरी एखादा माणूस पडलेला असेल किंवा तशी इमर्जन्सी झाली तर ती हँडल करून आपण थोडाफार त्याच्यात सहभाग घेऊ शकतो. त्यासाठी मी मॅडमचं धन्यवाद करते आणि आमच्या हॉस्पिटलला आल्याबद्दल त्यांना आमच्या सगळ्या टीमकडून थँक्यू मॅडम. थँक्यू.